झुंज मनाची, काही न ऐकलेल्या काही न बोललेल्या, काही न ऐकलेल्या काही न बोललेल्या सांगत राहिला तो त्याच्या मनीच्या व्यथा. काहीशा सरदावलेल्या हिरव्या ऋतूत वेगळेच एक दुःख मनात दाटलेले ठेवून सांगत राहिला तो त्याच्या मनीच्या व्यथा. भेटत राहिला जरी रोजच तो, भेटत राहिला जरी रोजच तो, तरीही भासे माझा अनोळखी तो, माझ्यासाठी माझ्यामध्येच लपलेला तो सांगत राहिला त्याच्या मनीच्या व्यथा. कधी मी पाहून न पाहिल्यासारखे केले, कधी मी पाहून न पाहिल्यासारखे केले, कधी गुंतूनही न गुंतल्यासारखे केले, कधी सर्व समजूनही निर्विकार राहिले, तरीही सांगत राहिला तो त्याच्या मनीच्या व्यथा. काही धागे अडकले काही सुटले, काही धागे अडकले काही सुटले, कुठे दोघांमधले अंतर वाढत गेले, घडल्या काही गोष्टी अनाकल नापल्लीकडच्या, तरीही सांगत राहिला तो त्याच्या मनीच्या व्यथा. आता मात्र उमगल्या माझ्या चुका, झाले सगळे साफ, उघडले माझ्या प्रीतीचे द्वार, केले त्याला माफ, नाते जुळले मनाशी मनाचे आपोआप, आणि ओतत राहिला तो प्रेमाचा झरा माझ्या हातात, ओतत राहिला तो प्रेमाचा झरा माझ्या हातात. आई, रणरणत्या उन्हात जशी झाडाची सावली, रणरणत्या उन्हात जशी झाडाची सावली, तशी आहे आपल्या सर्वांची माऊली. देवपणाला असतो भक्तीचा रंग, देवपणाला असतो भक्तीचा रंग, मातृत्वाचा तर असतो फक्त निस्वार्थ प्रेमाचा संग. परिसाच्या शोधामागे धावते दुनिया सारी, परिसाच्या शोधामागे धावते दुनिया सारी, आईचा स्पर्श तर आहे परिस्पर्शाहून सुद्धा भारी. प्रत्येक आई एक जिजाई असते, प्रत्येक आई एक जिजाई असते, भाग्य शिवबासारखे लेकरांच्या नशिबी घडवते. तिची रापलेली काया तिचे भाजलेले हात, तिची रापलेली काया तिचे भाजलेले हात, तिच्या भाजी भाकरीला सुद्धा आहे पंचपक्वांनाचा थाट. नको मुलायम बिछाना नको रेशमी चादर, नको मुलायम बिछाना नको रेशमी चादर, तिच्या मायेचा पदर आहे जगात सर्वात सुंदर. सात आश्चर्याहून आगळी आईची किमया, सात आश्चर्याहून आगळी आईची किमया, तिच्या एका गर्भातून साकारते सारी दुनिया. आईच्या आशीर्वादाने पूर्ण होतात सर्व कामं, आईच्या आशीर्वादाने पूर्ण होतात सर्व कामं, तिच्या चरणी वसतात माझे चार धामं. देवादिकांना का पूजायचे असते मंदिरात, देवादिकांना का पूजायचे असते मंदिरात, आईच्या रूपाने राहतात ते माझ्या सान्निध्यात, आईच्या रूपाने राहतात ते माझ्या सान्निध्यात.